स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथे होणाऱ्या आर्थिक जागतिक परिषदेसाठी मुख्यमंत्री शिंदे दावोसला रवाना झालेत. या परिषदेमध्ये पहिल्यांदाच विक्रमी असं 3,10,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले जाणार आहेत अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलेली आहे. दावोसमधल्या जागतिक आर्थिक परिषदेच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री शिंदे दावोसला रवाना झालेत. मेरे ख्याल से मेरा दावा आहे की आज तक का सबसे बड़ा इन्व्हेस्टमेंट वो दावोस से यहां लाएंगे और जो उनका एक ड्रीम था यहाँ उद्योजक आने चाहिए, इंडस्ट्रियलिस्ट आने चाहिए, देवेंद्र जी का ड्रीम था, अजीत दादा का ड्रीम था, वो हम ये डावोस के पूरे एग्जीबिशन में वर्ल्ड इकोनॉमिक फोरम में फाइनल करेंगे. और एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र जी और अजीत दादा ने जो आज तक एफर्ट्स लिए हैं, जो इंडस्ट्रियलिस्ट को विश्वास दिलाया, उसका आउटपुट ये डावोस में हमको मिलेगा. तर मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरती आदित्य ठाकरेंनी ट्विटरवरून उद्योगमंत्र्यांना थेट आव्हान दिलंय, पाहूया. दावोस दौऱ्यावर स्वतः खर्च करून निघालेल्या व्यक्तींची नावं जाहीर करा. महाराष्ट्राच्या शिष्टमंडळात त्यांची भूमिका काय असेल तेही स्पष्ट करा. उद्योगमंत्री करारांची माहिती उघड करायला नकार देत असताना मुख्यमंत्री कार्यालयानं हे तपशील जाहीर केले. या शिष्टमंडळातील 6-7 व्यक्तींना वगळलं तरीही 35 ते 37 जण या दौऱ्याला जाणार आहेत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.